नमस्कार पालकांनो व शिक्षक बंधू भगिनींनो, लांब आखूड या घटकावर आधारित मी जशी कृती घेणार आहे तशाच प्रकारची कृती आपणही आपल्या विद्यार्थ्यांसोबत घ्यायची आहे. मुलांनो, तुम्हाला लांब आखूड हा घटक समजला का रे? हो. चला तर मग आपण लांब आखूड या घटकावर आधारित कृती घेऊया. मी तुम्हाला काही वस्तू दाखवतो आणि त्यामधून तुम्हाला लांब वस्तू कोणती आणि आखूड वस्तू कोणती ते ओळखायचं आहे. प्रज्ञा, या दोन बॉटल मधील आखूड बॉटल कोणती आहे हे तू सांगशील का? सर, ही आखूड बॉटल आहे. छान. ही या बॉटलची लांबी कमी आहे म्हणून ही आखूड बॉटल आहे. संकेत, या दोन काट्यामधील लांब काठी कोणती आहे हे तू सांग. सर, ही लांब काठी आहे. छान. या काठीची लांबी जास्त आहे म्हणून ही लांब काठी आहे. अमोल, तू या दोन पट्ट्यामधील आखूड पट्टी कोणती आहे हे सांग. सर, ही आखूड पट्टी आहे. छान. या दोन पेन्सिल मधील लांब पेन्सिल कोणती आहे हे प्रांजल तू सांग. सर, ही लांब पेन्सिल आहे. छान, ही लांब पेन्सिल आहे. आता मी तुम्हाला दोन स्क्रू ड्रायव्हर दाखवतो. या दोन स्क्रू ड्रायव्हर मधील आखूड स्क्रू ड्रायव्हर कोणता आहे हे प्रज्ञा तू सांग. सर, हे आखूड स्क्रू ड्रायव्हर आहे. छान. या दोन स्क्रू ड्रायव्हर मधील हा स्क्रू ड्रायव्हर आखूड आहे. आता मी दोन पेन दाखवतो. यामध्ये आखूड पेन कोणता आहे हे कोण सांगत बरं? सर, मी. सांग बरं. सर, हा आखूड पेन आहे. छान. तर हा आखूड पेन